In the beginning, yeah. In the beginning. No need. Let him wait. We are celebrating today. I want no. मारे उडी हा का लाफायच्या सारखे बाबा एक्सक्यूज मी बाबा आता आम्ही आम्हाला दाखवता हे जे आम्हाला दाखवता म्हणजे पात्र अरे बाबा तू किती सांगत आहे किती ऐक बाबा हिंग मध्ये ड्रिंक आणून द्या ना जेवण आणून द्या ना हिंग नो हिंग हाच्या जात तुझ्या नाही ते बुफे एरिया पण खुला एरियामध्ये काय आणून द्या ना बाबा चल आम बघ्या सांग ना पात्राला सांगितलं आहे याचे रूल्स अँड रेग्युलेशन्स हे रूल्स अँड रेग्युलेशन मध्ये माझं फॉलो जायचं आहे नाल्या मग पात्रांक काय उडयतो मागे बाबा तू कोण तू सांग आम कोण तू आम सांग कोण हिंगा हांव सेक्युरिटी काम तुझा आणि हांव मरे किती वायट घडा ते भाव चयतो ते मोड हांगा ते कटका पात्रां बॉम्ब मारता म्हाका हांव सेक्युरिटी हांव ते राखलो हा कटका तू मासे राफ जिमको नाका सांगो ते ऐका ते हांव किती उलयतले एक एक दाग जाला मरे आमी रे बाबा चोय सांगो ते हा ओय चोय रे अरे बाबा आम्ही ग्लास घेऊन येले मग तू सांगत आता आम्ही होय ना आत आम्ही आता ग्लास घेऊन येले तू सांगत ओके तुझे ओके सेक्युरिटी काम करतो किती गोटा ते हांव धोता हांव रोकडो धोता किती रॉंग केलं जाल्यार रोकडो धोता ना ते सांगता सांगतो रे ओके तू धोत मोठा आता आम्ही ग्लास घेऊन येले मग तू धोता तू काय दोले होय आता हे स्विमिंग पूल किती तुझं नाव जायचं नाव तर स्विमिंग करतो कोण मुतले टँक धरून आता A few moments later. अरे हॅलो ब्रिटो ही ट्रॉफी घेऊन होय तू गिरणी कडे बाबा এই যে ট্রফি কিন্নি কই তাই কিটপিট বরমো তাই ती ট্রফি इतू लका होईचे तुम्हाला लजे गाता बेटा अब तू जाण मरे आपल्या स्ट्रिक म्हणो आणि तो लजे गात मागा ही मरे युनाल रे फेलिक्स आहे चढो बारकेचो तो मरे फुटबॉल हेडा त्यानं मासे सांगलो म्हाका मासे घरा कोण धर रे मग ते जिंकले रे हरी बरें केल मरे हरी करपा प्रश्न रे ब्रिटो त्यानं मा हांव मरे तेंगे बरो सपोर्टर थँक मरे हांव बेश्टा हेल्प करत रे हांव बरो सपोर्टर म्हणटा मी दी मरे हांव घरा कोण जात रे आनी हांव तूं जाण रे पिल्या कितलो स्ट्रीक म्हणून पिल्या स्ट्रीक बरें वयता बरो